नमस्कार, अंकिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे माकली मसाला। त्यासाठी लागणारं साहित्य सांगते। अगदी कमी साहित्य आहे आणि छान असं आपण या साहित्यांमध्ये ना माकली मसाला बनवूया। इथे घेतलेल्या आहेत मी माकल्या, छोटी माकली असते ना आपली, त्या घेतलेल्या आहेत मी या, आणि त्यांना आहे ना कट करून चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत। आणि याची वरची जी स्किन असते ना ती काढून घ्यायची। ती अलगद पाण्यामध्ये धुता वेळी आहे ना सहज अशी निघून जाते। आता ह्या माकल्या आहेत ना आपल्याला 4-5 पाण्यातून मी धुवून घेतलेल्या आहेत। त्यानंतर इथे घेतलेला एक मोठा कांदा, तो बारीक कापून घेतलेला आहे। एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून, कोथिंबीर, एक 15-16 लसणाच्या पाकल्या आहेत ना खलबत्त्याने टेचून घेतलेल्या आहेत मी। त्यानंतर हा इथं आपल्याला घेतलेला आहे घरगुती आगरी मसाला। तुमच्याकडे जो असेल ना तो तुम्ही इथं वापरलात तरी देखील चालेल। त्यानंतर हळद, चवीपुरतं मीठ, आणि इथं आहे ना मी चिंच घेतलेली आहे। नॉनव्हेज बोलल्यावर आहे ना थोडं तरी आंबट असलं ना की त्याला खायला छान टेस्ट येते। चिंच किंवा कोकम काहीतरी टाकलत ना तर त्याची टेस्ट वेगळीच असते। नाही टाकलत ना तरी देखील चालेल, हे ऑप्शनल आहे। आणि त्यानंतर आहे ना हे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी। आपला खोबरा असतो ना तो थोडा भाजायचा आणि मिक्सरला बिना पाणी टाकता असं सुकंच याचं वाटण काढून घ्यायचं। आणि आता आपल्याला लागणार आहे तेल। इथं आहे ना एक मी टोप ठेवलेला आहे, यामध्ये आहे ना आपल्याला आता तेल टाकून घ्यायचं आहे। आता तेल इथं आपल्याला अंदाजानेच टाकून घ्यायचं आहे, जेवढं लागेल तेवढं। सुकी आपल्याला ही माकली मसाला आहे ना आपण पूर्ण सुके करणार आहोत, त्यामुळे तेल थोडं आहे ना व्यवस्थित असंच टाकायचं आहे यामध्ये। तेल आहे ना आपल्याला थोडं तापून द्यायचं आहे इथे। हे बघा इथं आहे ना तेल आपलं चांगलं तापलेलं आहे। आता यामध्ये आहे ना मी आपला कांदा टाकून घेते आधी। कांदा तेलामध्ये ना थोडासा परतवून घ्यायचा आपल्याला 2 ते 3 मिनिटं। त्यानंतर ताबडतोब आपण लसूण आणि आपलं टोमॅटो देखील टाकून द्यायचं। आता यामध्ये आहे ना मी टोमॅटो आणि लसूण देखील टाकून देते आपला, म्हणजे कांद्यासोबत आहे ना आपलं टोमॅटो देखील आहे ना चांगलं व्यवस्थित मऊ होईल आणि चांगलं शिजला देखील जाईल। लसूण देखील टाकून देते मी। आता हे तेलामध्ये आहे ना सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आधी। आता यामध्ये आहे ना मी थोडं मीठ टाकून देते। कांदा, टोमॅटो आणि लसूण तेलामध्ये ना चांगलं मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं। हे बघा इथं आहे ना आपला कांदा, टोमॅटो आणि जे आपण लसूण टाकलेलं ना तो तेलामध्ये चांगलं मस्त असं फ्राय झालेलं आहे। आता गॅस इथं मी बारीक करते आणि आपले मसाले आहेत ना ते टाकून घेऊया आपण इथे। मसाले आपले जे घरात असतील ना तेच मसाले टाकायचे, फक्त हळद आणि आपण इथं आपला घरगुती मसाला आहे ना तो टाकणार आहोत, बाकी दुसरं काहीच नाही वापरलं आहे आपण। आता हे ना मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं टाकू शकता। मसाले आहेत ना तेलामध्ये चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित। हे बघा सर्व मसाले आहेत ना आपण मिक्स करून घेतलेले आहेत। आता यामध्ये आहेत ना आपण आपल्या माकल्या आहेत ना त्या टाकून घेऊया। यातलं पाणी आहे ना ते नाही घ्यायचं, पूर्ण पाणी साईडला काढायचं आणि माकली नुसती टाकून घ्यायची यामध्ये। आता हे माकली आहे ना मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला व्यवस्थित, बघा अशा प्रकारे। आणि यामध्ये आहे ना आपण पाण्याचा वापर अजिबात नाही करणार आहोत, कारण माकलीला आहे ना खूप असं पाणी सुटतं, त्यामुळे आहे ना पाणी टाकायची अजिबात गरजच लागत नाही।
तेवढ्याच पाण्यामध्ये आहे ना माकली आपली व्यवस्थित शिजली जाते. यावर फक्त आहे ना आता आपण झाकण देऊन ठेवणार आहोत आणि वाफेवरच आपल्या माकल्या शिजवणार आहोत. आता यावर आहे ना मी झाकण देते. हे बघा मिक्स करून झालं आहे. आता आपण जे सुकं खोबरं घेतलेलं ना ते थोडंच टाकायचं आहे आपल्याला. ते देखील आहे ना मिक्स करून घ्यायचं. बघा आता यावर आहे ना आपण झाकण देऊन ठेवणार आहोत आणि गॅस आहे ना बारीक ठेवायचं आपल्याला एकदम. आता हा झाकण आहे ना आपण 15 मिनिटं असंच ठेवूया. त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 15 मिनिटं झालेली आहेत. आता याचं आहे ना आपण झाकण काढून आहे ना पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि हे बघा आपल्या माकलीला किती पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आहे ना आपण एकही थेंब पाणी नव्हतं टाकलेलं, तरी देखील बघू शकता किती आपल्या माकलीचं पाणी झालेलं आहे. ते आता हे आहे ना आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायचे आहे. माकली आपल्याला सुकी माकली बनवायची आहे ना, त्यामुळे अशी देखील आहे ना तुम्ही खाऊ शकता. अशी देखील छान लागते. आता यामध्ये आहे ना आपण चिंचेचा कोळ टाकून घेऊया. थोडा चिंच घेतलेली ना ती भिजत टाकलेली मी. आता जे आपण चिंचेचा कोळ टाकलेला आहे ना तेवढाच पाण्याचा वापर आपण आपल्या माकलीमध्ये केलेला आहे. त्या व्यतिरिक्त आहे ना अजिबात आपण पाणी नव्हतं टाकलेलं यामध्ये. आहे ना व्यवस्थित आता मिक्स करून आहे ना पुन्हा याच्यावर झाकण ठेवूया. आता पुन्हा झाकण देऊन ठेवते मी याच्यावर. आणि याला आहे ना पूर्ण अशी एकदम सुकी करून घ्यायची आहे आपल्याला. नंतर मी दाखवते तुम्हाला. आता पुन्हा आहे ना 10 मिनिटं जास्तीत जास्त आपण याला असं मध्यम अशा गॅसवर ठेवणार आहोत. आणि 10 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. 10 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढून बघूया आपण. हे बघा मस्त अशी आपण सुकी करून घेतलेली आहे इथं. आता यामध्ये ना आपण कोथिंबीर टाकून घेऊया. ती देखील आहे ना मिक्स करून घ्यायची आहे. आणि यातलं जे पाणी सुटलेलं होतं ना माकलीचं ते पूर्ण आपण सुकवून घेतलेलं आहे. बघू शकता अजिबात यामध्ये पाणी नाही ठेवलेलं आहे. गॅस आता मी बंद करून घेते. आपला माकली मसाला इथं तयार झालेला आहे. हे बघा इथं आहे ना आपला माकली मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि बघूनच आहे ना खायची इच्छा होईल इतकं सुंदर दिसतोय तो. तुम्ही देखील आहेत ना असं माकली मसाला नक्की एकदा बनवून बघा. जास्त काही लागत नाही याच्यामध्ये. जे आपल्या घरामध्ये असेल ना तेच वापरायचं आणि त्यातच बनवायचं. मी देखील तसंच बनवलेलं आहे. तुम्ही देखील नक्की करून बघा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.